बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. भात पेरणीचा हंगाम सुरू झालाय. भात बियाणं खरेदी करण्यासाठी कृषी केंद्रांवर शेतकरी भात खरेदी करताना दिसत आहेत. पण खरेदी करताना नेमकी कोणती काळजी घ्यावी, कोणाकडून भात खरेदी करावं, याबाबत घेतलेला सविस्तर आढावा पाहूयात. नमस्कार, मी स्वप्नील बांदिगरे, कृषी अधिकारी गुण नियंत्रण, तालुका कणकवली. सध्या खरीप हंगामामध्ये कणकवली तालुक्यामध्ये आज अखेर 550 क्विंटल भात बियाण्याची आवक झालेली आहे. तसेच तालुक्यामध्ये मुबलक प्रमाणात भात सुरू आहे, तसेच विक्रीही सुरू आहे. भात खरेदी करताना घ्यावयाच्या काळजीबद्दल मी थोडक्यात सांगतो. सर्वप्रथम सर्व शेतकरी बंधूंना अशी विनंती आहे की भात खरेदी करत असताना अधिकृत परवानाधारक जे बियाणे विक्रेते आहेत त्यांच्याकडून भात खरेदी करावे. त्यानंतर ज्यावेळी आपण भात खरेदी करतो त्यानंतर त्या भात खरेदी करताना जी आपण पावती घेतो ती त्या डीलरकडून विहित नमुन्यामध्ये घ्यावी. कच्ची पावती किंवा कोणत्याही कोऱ्या कागदावरची पावती शेतकऱ्यांनी स्वीकारू नये. त्यानंतर ज्यावेळी आपण पेरणी करतो त्यावेळी थोडेसे त्यातील बियाणे राखीव ठेवावे, जेणेकरून कोणतीही शंका किंवा काही प्रॉब्लेम उद्भवल्यास ते आपल्याला त्याबाबतची तक्रार करता यावी. त्यासाठी आपण कणकवली तालुक्यामध्ये तक्रार निवारण समिती स्थापन केलेली आहे. जर भविष्यामध्ये कुणाला भात बियाण्याबद्दल जर तक्रार उद्भवली तर त्यांनी तालुका कृषी अधिकारी किंवा कृषी अधिकारी गुण नियंत्रण यांच्या नावे एक लेखी अर्ज सादर करावा. त्यामध्ये त्यांनी ते बियाणे घेतलेल्याची पावती तसेच जो टॅग असतो जो की ट्रुथफुल बियाण्याचा असतो तो टॅग त्याबरोबर लावून सादर करावा. त्यानंतर आपण त्यावर कायदेशीर कारवाई करू. आता सध्या तुम्ही कृषी सेवा केंद्रावर आहात आणि कृषी सेवा केंद्र चालवता. काय परिस्थिती आहे सध्याची? सध्या थोड्या दिवसापूर्वी पाऊस येऊन गेला, अजून पावसाची काय नाही झाली. त्यामुळे 20% लोक शेतकऱ्यांनी भात पेरलेलं आहे. नंतर आता पाऊस गेल्यानंतर थांबलेलं आहे, पण 80% पैकी 40% सीझन संपलेलं आहे, पण विक्री झालेली आहे. बरोबर. काही शेतकऱ्यांना कशा पद्धतीने पेरणी करावी, काळजी कुठली घ्यावी, कोणतं भात घ्यावं या संदर्भात त्यांच्यावर डिपेंड आहे. पण कंपनीवाल्यांचा कसा आहे विषय, ते सर्व्हिस देणार, त्याच्यावर आम्ही त्यांना सांगायचं कुठलं भात तुम्ही घ्या. आम्ही पण सांगतो, ते पण सांगतात, कंपनीवाले पण त्यांना मार्गदर्शन करतात. पण शेवट नंतर कंपनीवाले आले पाहिजे. तेच म्हणजे काय नेमकं सर्व्हिससाठी काय प्रॉब्लेम झाला तर कंपनीवाल्यांना. जून महिना सुरू झालेला आहे. पावसाची वाट आता सर्व शेतकरी बघत आहेत आणि त्याच ह्या पावसाच्या हंगामामध्ये भात शेती महत्त्वाची असते. कोकणामध्ये भात खरेदी करण्यासाठी आता शेतकरी कृषी सेवा केंद्रावर जात आहेत. वेगवेगळ्या ज्या जाती आहेत भाताच्या याची जी तपासणी आहे ते शेतकरी करताना दिसत आहेत. एकंदरीत कृषी विभागाकडून देखील सांगण्यात येत आहे की भात आहे गुणवत्ता तपासूनच घ्यावी. त्याच्यानंतर जे अधिकृत शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडून बिल घ्यावं, त्याचा टॅक्स सांभाळून लावावा, अशा पद्धतीची सांगणे येते. काही शेतकरी देखील इथे भात बघतायत, कोणती जात आपल्यासाठी चांगली आहे, महान आहे, दीर्घ म्हणजे हळवं आहे की दीर्घकाळ आहे, अशा पद्धतीचं भाताची पाहणी करतात. काका काय सांगाल, आज तुम्ही भात शेती म्हणजे भात पीक खरेदी करताय, एकंदरीत दरवर्षीच्या प्रमाणात आज सध्याची परिस्थिती काय आहे? पावसावर अवलंबून आहे पेरणीचं भात, कारण आजपर्यंत पाऊस नाही. हळवं पेरायचं का महान पेरायचं हे पावसावर अवलंबून आहे. पुढे पाऊस टिकेल किंवा नाही, आता पेरल्यानंतर उगवणी परत पाऊस पडेल किंवा नाही, हे पावसावर अवलंबून आहे भात बियाणं खरेदी करणं. पण खरेदी करताना कोणती काळजी घ्याल? खरेदी करताना जास्त जो पावसावर अवलंबून आहे. पाऊस किती पुढे टिकणार आणि पाऊस आता पेरणी जाऊन कधी पडणार. पण बियाणं करताना काही शेतकऱ्यांना काळजी घेण्यासाठी म्हणजे बियाणांचं जो गुणवत्ता आहे ती तपासावी लागते, त्याच्यावर किती दिवसाचं आहे ते बघावं लागतं, पावती घ्यावी, हे सगळं घ्यावं लागतं. हो, पावती, गुणवत्ता, त्याचं टायमिंग, कशा दर्जाचं भात आहे, तांदूळ कसा होणार, हे सगळी गुणवत्ता तपासून आम्ही घेतो भात.
निश्चितच शेतकऱ्यांनी सांगितलं गुणवत्ता तपासावी लागते. आपण भात शेतीचा हंगाम सुरू आहे, काही जण आता भात खरेदी करतात. कृषी विभागाकडून देखील सांगण्यात येत आहे की बाबा कोणत्या प्रकारची कशी काळजी घ्यावी, कुठलं भात घ्यावं, कशा पद्धतीने त्याचा वापर करावा आणि समजा काही तक्रार असेल तर ती आपल्याकडे करावी हे देखील सांगण्यात येत आहे. कॅमेरा साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.